ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथे काणेकर यांच्या दुकानाला आज पहाटे 4:15 वाजण्याच्या सुमारास आग लागली। नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांसह स्थानिकांनी ही आग आटोक्यात आणली, मात्र दुकानातील साहित्य आगीत जळून खाक झाले। स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय तसेच परिसरात आज जिल्हाधिकारी किशोर तावडे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली। तळेरे कोल्हापूर मार्गावर येडगाव इनामदारवाडी येथे रस्त्यावर झाड कोसळले। या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून सध्या या मार्गावरून एकेरी वाहतूक चालू आहे। कोकणात मोठ्या संख्येने आलेले गणेश भक्त परतीच्या प्रवासासाठी निघत आहेत, पण परतीच्या प्रवासासाठी खासगी बसेसचे दर आता एसटीच्या भाड्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट आकारले जात असल्याने प्रवासी संताप व्यक्त करत आहेत। कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथे काणेकर यांच्या दुकानाला आज पहाटे आग लागून नुकसान झाले। आमदार नितेश राणे यांनी घटनास्थळी जात पाहणी केली। यावेळी आमदार नितेश राणे यांनी आर्थिक मदतीचा हात पुढे करत शासनाकडून देखील अधिकची आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास दिला। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।